कडे बघा आमची एकदम इवलीशी आहे, छोटी छोटी नाजूक. बाबू सारखी एकदम नाजूक आहे. ते आपल्याला कोणीतरी गिफ्ट दिलेली आहे ना. हा, सबस्क्रायबरनी हा, सेट दिलेला, पॅन पण आहे त्याच्यात. पॅन पण आहे. अशी आपण सर्व आहे ना छोटी छोटी भजी करून घ्यायची. सर्वांना नमस्ते. चला माझ्याबरोबर वॉकिंगला. आता वाजले बघा किती, सकाळचे 6:30 वाजले आहेत. आणि आजचंही वातावरण तुम्ही बघाल ना तर एकदम मस्त वाटतंय आणि एकदम फ्रेश वाटतं. वॉकिंग करायच्या अगोदर मी उठतो आणि सकाळ सकाळी तुम्ही ब्रश करू शकता, नाही ब्रश केला तरी चालेल, पण सकाळ सकाळी गरम पाणी पियायचं 2 ग्लास. मी नेहमी असं ग्लासमध्ये पाणी भरतो आणि पाणी पिताना एका जागेवर बसतो आणि तो ग्लास पटकन असा पियत नाही मी. त्या ग्लासला मी 5 ते 6 सिपमध्ये पाणी पियत राहतो. म्हणजे एकदम व्यवस्थित आरामात टाईम घेऊन आपलं ते पाणी पियायचं. आणि हा सुद्धा रस्ता बघा एकदम किती छान वाटतंय बघा. आणि तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं फॉगी फॉगी वाटतंय बघा. आणि इथे डे लाईट 6:30 पासून किंवा 6:20 पासून सुरुवात होते. आणि तिकडे पण तुम्ही एंडला बघू शकता थोडं थोडं फॉगी वाटतंय बघा. आणि हां, परत आपल्या कारवरती डव पडलेलं तेही सुद्धा मी दाखवतो. आणि तुमच्या नॉलेजसाठी सांगतो मी, जर तुम्हाला वॉकिंग स्टेप्स माहिती पाहिजे ना किती होतात, तर आपल्या ॲव्हरेज आपण नॉर्मली जर चालत असेल चांगल्या स्पीडला तर एका मिनटाला 100 ते 120 स्टेप्स होतात आपले. हे बघा समोर तुम्हाला थोडं थोडं फॉगी दिसतंय. हे बघा आली. हे तिघे इकडेच असतात कधी कधी. बालू आणि तुम्हाला अजून एक वॉकिंग रिलेटेड इन्फॉर्मेशन देतो. एका मिनटाला 100 स्टेप्स होतात. कमी स्पीड असेल तर 80, जास्त स्पीड असेल तर 120. तर 1 किलोमीटर जर तुम्हाला बघायचं असेल की आपलं 1 किलोमीटर कधी होईल, तर 12 ते 15 मिनटं आपल्याला लागतात. 1,500 स्टेप्स तरी आपले झाले पाहिजे, तर आपण त्याला 1 किलोमीटर म्हणू शकतो. आणि ते तुम्ही परत बघा ढव पडलेलं आहे बघा. दिसतंय तुम्हाला पाणी. हो झालं. हा पण आला बालू. आणि हो, आपल्या एका कमेंटमध्ये सांगितलं होतं की थोडंफार आपल्याला हे अजून थोडंसं चेंजेस केले पाहिजे, ह्याच्यावरती थोडंसं हे डल वाटतं आहे. तर अजून पण मी सांगतो की जरा मला असं वाटलं रात्री जरा पाऊस पडल्यासारखं. पाऊस गेल्यावरती आपण हे सर्व व्यवस्थित कलर करून एकदम ह्यालाही टापटीप आपण ठेवणार आहे. पण आता जरा पाऊस जाऊ द्या आणि आता थोड्या महिन्यानंतर हे सर्व कलर करू, सर्वच हे सर्व. आणि इवन आपली या साईडची जी बाउंड्री आहे ना, त्याला काहीतरी आपण असं काहीतरी क्रिएटिव्ह करू की ते आपल्याला एकदम छान वाटेल. ठीक. चला बाहेर. आणि तुम्हाला कधी इकडे येऊन योगा करायला वाटलं ना, तर तुम्ही माझा योगा मॅटसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे एक योगा मॅटसुद्धा आहे. बघा चांगली वॉर्मअप करून घ्यायचं. आणि तुम्हाला एक सांगायचं, आता लवकरच आपला होमस्टेसुद्धा सुरुवात होणार आहे. होमस्टेमध्ये जेव्हा आपले गेस्ट येतील ना, तेव्हा पण आपण त्यांचा रिव्ह्यू घेऊया की अर्ली मॉर्निंग त्यांना कसं वाटतं. सर्वात जास्त जर बोलतात ना नैसर्गिक आणि नेचरमध्ये राहिल्यासारखं वाटतं, तर ते अर्ली मॉर्निंग वाटतं, एकदम छान वाटतं.
आणि आपल्या चॅनलला कसं ऑल जनरेशन बघतात, इवन यंग जनरेशन पण आपल्याकडे 33% आहे चॅनलवरती. मला त्यांना सांगायचं आहे, माझा एक एक्सपिरियन्स सांगतो. जेव्हा लास्ट टाईम होमस्टे बंद झालं होतं जूनला, तेव्हा माझं वजन 81 झालं होतं. आणि ॲक्च्युअल माझा जेव्हा मी फिटनेस ट्रेनर म्हणून होतो तेव्हा मी स्टेबल 5 वर्ष मी 73-74च माझं वजन ठेवलं होतं. मुंबईमध्ये लास्ट टाईम मी चेक केलं होतं तर तुम्हाला दाखवलं होतं की 78 झालं होतं. आता माझं वजन 77 आहे. म्हणजे मी वजन माझं ड्रॉप नाही करत आहे, ॲक्च्युली मी माझं वजन पहिलंच वाढवलं होतं. असं म्हणतात ना, महागाई वाढवून ठेवली आहे आणि त्याला थोडं थोडं कमी करतात आणि म्हणतात की कमी झालं. तर नाही, माझं स्टेबिलिटी म्हणजे बॉडी मास इंडेक्सनी माझा वेट 68 to 73च्या मध्येच असायला पाहिजे. तुम्ही पण गुगलवरती सर्च करू शकता बॉडी मास इंडेक्स तुमच्या वेट आणि हाईटनुसार. ते बोलतात ना, एकदम पण ॲक्युरेट नसतं की BMIच्या हिशोबानेच असतं, पण त्याच्यात जर बॉडी वेट असलं की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही होत नाही. फॉर एन एक्झाम्पल अजून एक सांगतो. जेव्हा पण तुम्ही तुमचं हेल्थ बोलतात ना, इन्शुरन्स किंवा टर्म कवर काढता ना, आता माझा टर्म कवर आहे मी तुम्हाला सांगितलंच होतं, त्यावेळी बॉडी चेकअप होते तेव्हा बॉडी वेट बघतात. ओव्हरवेट जर तुम्ही असाल आणि ओबीस असाल तर तुम्हाला टर्म कवर मिळाला ना खूप प्रॉब्लेम होते. हिचं नाव का ठेवलं आहे? हिचं नाव हां तर इथे बघा माझी अर्ली मॉर्निंग एक्सरसाइज झाली आहे. मी तुम्हाला थोडेफार काहीतरी टिप्स देतो. मी फिटनेस फ्रीक आहे, होतो आणि आहे सुद्धा. पण मध्ये काय झालेलं, या होमस्टे चालू करण्यामध्ये 8 महिने वर्षभर ना मी कन्सिस्टंट एक्सरसाइज नाही करू शकलो. त्याच्या अगोदर 5 वर्ष मी डेली एक्सरसाइज करायचो, डेली म्हणजे रोजच. पण सुटल्यानंतर तुम्हाला काहीतरी माझे अनुभव सांगतो. बाहेरच्या जेवणाची म्हणजे बोलतात ना, आउटसाईड फूड, स्ट्रीट फूड, जे तळलेलं पदार्थ किंवा मसालेदार पदार्थ ना, ह्याची क्रेविंग मला खूप व्हायची. आणि आता सध्या मी ऑलमोस्ट 80% बंद करून टाकलं बाहेरचं खाणं. जेव्हा बंद करायची प्रोसेस मी जेव्हा सुरू केली होती ना, की मी निर्णय घेतला की नाही मी आता नाही खाणार, तर सुरुवातीचे 3 दिवस एवढं कठीण गेलं मला ना, की मला राहवतच नव्हतं. कधी जाऊन फ्रँकी खाऊ, कधी जाऊन आपले बाहेर काहीतरी ते फ्राईड चिप्स असं ते खाऊन असं राहवतच नव्हतं. हे मी तुम्हाला एक टिप्स देतो की सुरुवातीचे 2-3 दिवस जेव्हा तुम्ही बंद करायला प्रयत्न कराल ना, तेव्हा खूप कठीण जाणार. आणि जेव्हा एक्सरसाइज पण नवीन सुरुवात करत असाल पण नवीन सुरुवात करत असाल ना, तर जास्त करू नका. थोडीफारच करा, थोडी वॉकिंग इन्क्लूड करा, थोडी एक्सरसाइज करा. कारण एका झटक्यात सुरुवात केली की आपले मसलला थोडंसं पेन होऊ शकतं. समोर बघा. आणि हे बघा आपली भुबू आली. भुबू बघा, ही बघा खाली आहे. हां, खालीच राहा. आपण कसं पुपूला वरती एंट्री नाही दिलेली आहे. इकडे आपलं मॅट. आणि आता मी थोडेफार तुम्हाला स्ट्रेचेस करून दाखवतो. मी अगोदर खूप ॲडव्हान्स स्ट्रेचेस करायचो, पण आता जास्त करत नाही. जेव्हा एकदम व्यवस्थित एक्सरसाइज होईल ना, तेव्हा मी तुम्हाला सर्व स्ट्रेचेससुद्धा करून दाखवेल. आता मी तुम्हाला करून दाखवतो अर्धचक्रासन. बहुतेक लोक विचारतात की कोणती एक्सरसाइज करायची, ह्याच्यासाठी ही एक्सरसाइज. बघा, मसल डेव्हलप करण्यासाठी पर्टिक्युलर एक्सरसाइज आहेत, पण तुम्ही जनरलमध्ये ना कोणतेही 5 प्रकार करा आणि ते डेली करत राहा. कॅलरीज बर्न होतील ना, तर तुमचं वेट लॉस किंवा फॅट लॉस होणार. वेट लॉसपेक्षा जास्त तुम्ही फोकस केला पाहिजे फॅट लॉस.
आणि सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतं की कॅलरी डेफिशिट म्हणजे प्रमाणात खाणं, आणि डायटिंग करणं म्हणजे कॅलरी मोजून खाणं. आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा, मी वायफायसुद्धा इकडे ऑन केलं आहे बघा, लाईट दिसली. सुरुवातीला काय व्हायचं की आपलं मेन कनेक्शन वायफायचा एक जो राऊटर आहे तो खाली आहे, तर वरती रेंज यायची पण ती एवढ्यापुरतीच यायची. रूममध्ये गेल्यावरती रेंज जरा कमी व्हायची किंवा नाहीच यायची, तर मी वरती लावून घेतलं आहे. म्हणजे ह्या 2 रूम्सला ना एकदम पॉवरफुल बोलतात ना नेटवर्क येतात वायफायचं. आता मी माझं एक्सरसाइज एंड करतो एक लास्ट आसन करून, ते आहे शीर्षासन. आणि हे सर्व एक्सरसाइज बघून छान वाटतात की मी पण करतो, पण कोणाच्या तरी देखरेखीमध्ये करा, कारण हे सर्व आसन्स जेवढे दिसायला चांगले आहेत ना तेवढे ते रिस्कीसुद्धा आहेत. ह्या एक्सरसाइजचा फायदा म्हणजे काय माहिती का, आपलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते अजून थोडंसं चांगलं होतं. आणि मी थोडेसे एक्सरसाइज आज का दाखवायचा प्रयत्न केला की आपल्याला आपले व्लॉग्स खूप जणं बघतात आहेत आणि यंग जनरेशनसुद्धा बघतात आहेत, इवन सर्वजणच बघतात आहेत. तर माझा मोटिव्ह हे होतं की जसं मी एक्सरसाइज स्किप करत आलो होतो आणि एक्सरसाइज नाही करत होतो, तसं तुम्ही करू नका. तुम्हीसुद्धा आता एक्सरसाइज माझ्यासोबत रेग्युलरली करायला सुरुवात करा, कारण हेल्थपेक्षा कोणतीही गोष्ट जास्त बोलतात ना इम्पॉर्टंट नाही. हेल्थ इज वेल्थ हे जे आपलं लाईन आहे ना ते खरंच खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाचं आहे. नमस्ते सर्वांना. काम काय आपल्या थांबत नाही बघा, एका पाठोपाठ एक आपले कामं असतातच. आता काय ना काय घरी कमी पडले ना ते आपल्याला आणायला जायचं आहे. चल रेडी. आई आता तेच बोलली काकी येईल तांदूळ हे करायला, एवढा चला. तांदूळ कुठे ठेवणार ओंकार? तांदूळाच्यावरती ठेवणार. आणि थोडे माझ्याकडे. ॲक्टिवा म्हणजे एक पूर्ण सामान आणायची मशीनच समजा, का एकदम कम्फर्टेबल सर्व बसेल, याच्यावरती वेगवेगळं बसेल. काय काय आणायला जातोय आपण? आपल्याला डीमार्टमध्ये पण जायचं आहे, तांदूळ घ्यायचे, डाळ घ्यायचे. त्या दिवशी घेतला मी सामान, पण जरा कमी पडतंय ना. हे तांदूळ आपल्या गॅसचे वेगळे गॅसचे असतात तांदूळ, हा, जे आम्ही चांगलेवाले घेतो. कोणते घेतो ते सुद्धा आम्ही दाखवतो. बस बस. जरा गाडी आम्ही मध्ये थांबवली आहे. ते वरती तुम्हाला दिसतंय का सूर्य बघा कसं दिसतंय मस्त ना. काय घेतलं दाखव. हेअर कलर कशाला हे? लॉरेलचा मला हवा आहे टचअपसाठी, आणि स्क्रब आणि फेस पॅक. हे एकदम चांगलेवाले घेतले आणि ज्वारीची भाकरी ऑर्डर आली आपल्याला बरोबर. हो. नमस्ते. आज मी उपवासासाठी भजी बनवते आहे, साबुदाणा आणि बटाट्याची. आणि दुसरी एक म्हणजे नेहमीसाठी आपल्याला एक फ्लॉवरची भाजी बनवणार आहे, म्हणजे आपली नेहमीसाठी, उपवासासाठी नाही. त्यासाठी बघा लागणारं साहित्य दाखवते. पहिलं उपवासाच्या भजीचं साबुदाणा एक वाटी, 2 बटाटी, 2 मिरची कापून घेतले, कोथिंबीर आणि आपला संदेव नमक, उपवासाचा मीठ. आणि इथे फ्लावर घेतला आहे, थोडासा फ्लावर, 1 टोमॅटो बारीक, कांदे 2 घेतले बारीक, आलं लसूणची पेस्ट, दही, मीठ आणि आपले मसाले घ्यायचे नेहमीप्रमाणे. सगळे मसाले घेताना दाखवते. आता मी पहिलं काय करते, फ्लावर शिजायला ठेवते भाजीचा. फ्लावर जरा शिजवून काढला ना मग त्या आतमध्ये काय आपलं असे किटाणू असतात ते मरून जातात ना, म्हणून फ्लावर पहिला जरा उबलून घ्यायचा. आता इथे फ्लावर आहे ना 2 मिनटं शिजेपर्यंत आहे ना मी इथे साबुदाणा वाटून घेते. आणि ते बटाटे आहे ना साल काढून बारीक कापून घेते. ते फ्लावरला बघा चांगली उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करते. आणि इथे बघा मी साबुदाणे चांगले वाटून घेतले बारीक करून, अशी बघा दाणेदार एकदम होते कणीसारखी.
म्हणजे आपले कच्चे साबू तांदूळ वाटले ना तर ते एकदम पावडर होत नाही, जरा जाडसर राहते. आणि भाजून आपण केले ना तर त्याची पावडर एकदम पिठासारखी होते. पण आपल्याला भजी बनवायची आहे ना, म्हणून आपल्याला जरा जाडसर चालतात, म्हणून कच्चे मी वाटून घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये बटाटी टाकते. बारीक बटाटी कापून घेतले. 1 वाटी साबुदाणे घेतले ना तर आपण त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घ्यायचा, तेवढाच बरोबर. आता हे आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. ही बारीक पेस्ट करून घेतली आहे. ही बघा अशी पेस्ट झाली आहे बारीक. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हे आपलं वाटलं बटाटा आणि साबुदाणे. आता हे आपले 10 मिनटं आहे ना अशी जरा झाकून ठेवून द्यायचे. आता 10 मिनटामध्ये आहे ना मी भाजी बनवून घेते. आपल्याला आता रोजचीला जेव्हा भाजी पाहिजे ना ती भाजी बनवते. आता इथे बघा भाजीसाठी मी कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता थोडं दूध टाकते. जास्तच तडतडला. जास्तच तडतडला, नवीन आहे ना म्हणून. आता त्याच्यामध्ये हा कांदा टाकते. आता झटपट तुम्हाला टिफिनसाठी भाजी बनवायची असेल ना तर अशी बनवा. इथे कांदा बघा मस्त फ्राय झाला आहे. असा जरा लाल करायचा कांदा, एकदम पण लाल नाही करायचा, थोडासा लाल करायचा. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. आलं लसूणची पेस्ट टाकून झाली ना की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. 1 टोमॅटो घेतलाय छोटासा एकदम बारीक. आता इथे बघा मसाले टाकायची वेळ आलेली आहे. आता हे मसाले आहे ना, थोडी भाजी आहे ना, थोडे थोडे टाकायचे. थोडासा लाल तिखट टाकायचा. दही घेतलाय 2 चमचा. लाल तिखट अर्धा चमचा. गरम मसाला पाव चमचा. धना पावडर, धना जिरा पावडर अर्धा चमचा. आणि थोडीशी हळद. झाले आपले मसाले. पण मसाले टाकायच्या आधी आहे ना थोडासा पाणी टाकायचा टोमॅटोमध्ये शिजायला. आता हे आपलं दही टाकायचं. दही आणि मसाले. आता बघा इथे सर्व मसाले आपले टाकून झाले. खाली आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे. आता जरा आहे ना टोमॅटो शिजायला देते, ग्रेव्ही चांगली बनायला. थोडंसं 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. आपली भाजी बघा मस्त ग्रेव्ही दिसते ना छान. आता मी त्याच्यामध्ये फ्लॉवर टाकते. हा फ्लॉवर बघा पाण्यातून काढलाय. आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकते. नाजूक कढई एकदम मस्त वाटते ना. पण ढवळायला नाही होत, पटापट आपण ढवळतो ना. हो, छोटी ना. छोटी आहे. आता सर्व आपले मसाले तयार, एकदम तयार भाजी झालेली आहे. आता मुरायला ठेवते. एकदम बारीक गॅसवर आहे ना 5 मिनिटं ठेवते मीडियम गॅस करून. आता आपला इथे भजीचं बघूया. आपण झाकून ठेवलं होतं ना 10 मिनिटासाठी. हे बघा किती सुकलं बघा. पाणी शोषून घेतं ना साबुदाणे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आहे. हिरवी मिरची थोडी टाकायची आहे. आणि आपलं मीठ, उपवासाचं मीठ. चांगलं असं ढवळून घ्यायचं. आता आपल्या इथे उपवासाची भजी तळायची आहे. इथे तेल टाकतोय. तोपर्यंत आपली भाजी बघूया आपण. कोथिंबीर टाकूया थोडीशी. आणि एकदा ढवळूया. थोडा पाणी आहे, थोडा पाणी आटलं ना मग आपली भाजी होईल. आता आपण इथे छोटी छोटी भजी सोडूया तेलामध्ये. आपण भजी टाकली ना ती लगेच त्याला झारं लावायचं नाही. थोडी ती शिजायला द्यायची, नाहीतर सगळी झाऱ्याला चिकटेल. आता इथे भजी बघा आपली वरती तरते आहे. आता अशी थोडी वरती फिरवायची उलटी. आता आपली भजी मस्त झाली आहे. आता काढून घेते.
इथे बघा मी फ्लावरची भाजी बनवली आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अशी सुकी भाजी बनवू शकता. आता तुम्हाला मी ढवलून दाखवते. बघा किती मस्त झाली आहे, सुकी एकदम फ्लावरची. आणि इथे आपली उपवासाची भजी, साबुदाणा बटाट्याची भजी, उपवासासाठी झटपट करायची, साबुदाणे भिजवायची गरज नाही. आता इथे भाजी देते आणि चपाती देते. पप्पू तुम्हाला टेस्ट करून दाखवेल. चला इकडे आपली रेसिपी रेडी आहे. तू सांग कोणती रेसिपी पहिली टेस्ट करू? आधी उपवासाची कर. उपवासाची. तर इथे बघा आपण भजी घेतलेली आहे. काय भजीच म्हणायची ना? भजी भजी कुरकुरीत एकदम कुरुम कुरुम आवाज येतोय. चटणीची पण गरज नाही. चहा बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. सॉस, साखर टाकलेलं दही, त्यासोबत पण ही भजी खाल्ली ना तर एकदम छान वाटेल. कुरकुरीतमध्ये तर एकदम त्यांनी 100पैकी 100 त्याला पॉईंट्स. आणि जर आपण चटणीसोबत ही खाल्ली, खाऊन सुद्धा तोंडाला परत परत पाणी सुटतंय. एकदम छान झालं, एकदम म्हणजे एकदम छान. मस्ट ट्राय रेसिपी आहे. आता तुम्हाला पप्पू चपाती भाजी खाऊन दाखवतोय. आता तुम्ही कमेंटमध्ये लिहिला होतात ना की तुम्ही चपात्या भाकरी खात नाही काय. आमच्याकडे तर एक टाइम रोज चपातीच असते. कारण मला चपातीच लागते. हा जास्त चपाती. भात आणि नाही. मी पण आता तुम्ही म्हणाल मी बारीक कशी झाली, मी पण चपात्या खाते, भात कमी खाते आणि चपात्या खाते. आता कधी कधी वाढताना होतो जरा हे गडबड होते तर भातच येते ताटामध्ये. एकदम मस्त झाली, चटपटीत भाजी झाली आहे. हा. फ्लावरची अशी बोरिंग भाजी नव्हती. कधी कधी फ्लावरची ना बोरिंग वाटते खायला. हा काय चव नसते, कायच नसतं, पण एकदम म्हणजे बोलतात ना जिभेला एकदम चटर लागते, चटरमटर लागते. दही टाकलाय ना त्याच्यामध्ये. तर दोन्ही रेसिपी एकदम ऑसम झाले. टिफिनला जर ही भाजी नाही आणला तर तुम्हाला त्याच्याबरोबर लोणचा पण खायची गरज नाही. आणि तर- लोणच्यासारखी खाल भाजी. अशी भाजी झाली. तर भाजी ही एकदम छान झाली. आणि आपली ही स्नॅक रेसिपी तुम्ही म्हणू शकता किंवा भजी रेसिपी म्हणू शकता, जी उपवासासाठी स्पेशल आहे. एकदम छान झाली आहे. दोन्ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. आणि बनवल्यानंतर तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये किंवा पुढच्या ब्लॉगच्या कमेंटमध्ये आम्हाला सांगा की आम्ही तुमच्या रेसिपी बनवल्या. रेसिपी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपीला सर्वांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. आणि भजी तेलात सोडताना आहे ना, तेलात सोडली की लगेच फिरवायची नाही, कारण ती खाली चिकटते. मग थोड्या वेळाने आहे ना 2-3 सेकंदांनी असं आपण जरा झारा लावायचा त्याला, मग ती खालून अशी उकटते. नाहीतर तुम्ही म्हणाल तेलात टाकल्याबरोबर वरती येईल, अशी भजी प्रकार नाही आहे. ते खाली बसणारा प्रकार आहे. बरोबर. ही भजी एकदम मस्त आहे. ओके, चला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. बाय बाय. शेअर करा. बाय.